पत्रकारों से बात करते हुए पूर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने भाजपा की ओर से भंडारा में निकाले जाने वाले मोर्चे के बारे में जानकारी दी। उन्होंने कहा कि यह बेईमानी के खिलाफ एक विरोध प्रदर्शन है। भंडारा मध्ये भारतीय जनता पक्षाचा वेगवेगळ्या मागण्यांकरता मोर्चा आहे। सगळ्यात पहिल्यांदा धान खरेदीत प्रचंड भ्रष्टाचार झालाय। जे पैसे शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होते ते काही धनदांडग्यांनी मिळून लाटून नेलेले आहेत आणि अक्षरशः त्या ठिकाणी बोगस माल हा एफसीआयला देण्यात येतोय। अतिशय मोठा धान घोटाळा हा त्या ठिकाणी सत्ता पक्षाच्या नेत्यांनी मिळून केलेला आहे, त्यांच्या चेल्या चपाट्यांनी मिळून केला आहे। त्याच्याविरुद्ध मोर्चा आहे। त्यासोबत ज्या प्रकारे वीज बिलांच्या संदर्भात या सरकारने जनतेशी बेईमानी केली आहे त्या बेईमानीच्या विरुद्ध हा मोर्चा आहे। वीज बिल या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात दिले आणि आता आम्ही विजेचे कनेक्शन कापू म्हणून विजेचे कनेक्शन कापायची सुरुवात केली आहे। भंडाऱ्यातली जी अत्यंत भयानक घटना आपल्याला माहिती आहे की ज्या घटनेच्या संदर्भात सरकारची असंवेदनशीलता, 10 बालकं गेली पण सरकार असंवेदनशील आहे, अशा विविध मागण्यांकरता हा मोर्चा त्या ठिकाणी आहे। आम्ही सरकारला स्वस्थ बसू देणार नाही। शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही। विजेचे बिल या ठिकाणी कमी झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही।